पापलेट कढी बनवण्यासाठी साहित्य: 1 वाटी ओलं खोबरं, कांदा, लसूण 4-5 पाकळ्या वाटपासाठी, मालवणी मसाला 2 चमचे, हळद अर्धा चमचा, धने 2 चमचे, आणि पापलेट 4 ते 5 कोकमं, आणि एक मीडियम साईज चिरलेला कांदा आणि लसूण. एका मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं, उभा कापलेला कांदा आणि लसूण, 2 चमचे मालवणी मसाला, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि 2 मोठे चमचे धने असं सर्व टाकून त्यामध्ये थोडं पाणी घालावे. मिक्सरला वाटावे, बारीक पेस्ट करून घ्यावी दाखवल्याप्रमाणे. आता एका कढईमध्ये 4 चमचे तेल, गॅस हाय स्पीडवर ठेवायचा. त्या तेलामध्ये 2 पाकळ्या लसणीचे टाकावे. ती लसूण लालसर होईपर्यंत किंवा थोडासा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करावी. फ्राय झाल्यावरती त्यामध्ये आपण चिरलेला एक मीडियम साईज कांदा टाकावे व त्याला फ्राय करून घ्यावे. कांदा फ्राय झाल्यावर आपलं पेस्ट आपण मस्त मिक्स करून घ्यावे एकदा आणि त्या कढईमध्ये टाकावे. कालवणाला 1 उकळी येऊन द्यायची. गॅसची फ्लेम आचेवरच ठेवायची. 1 उकळी आल्यावर त्यामध्ये कोकम, हवे तेवढं पाणी, स्वादानुसार मीठ, आणि पापलेटाचे पीस टाकावे. एक चांगला मिक्स देऊन त्याला 2-3 उकळ येऊन द्यायची. तयार आहे आपला पापलेटाचं कालवण. रेसिपी आवडल्यावर